कोरोना संशयित रुग्णांची आरटीपीसीआर चाचणी केल्यानंतर त्याचा अहवाल येण्यास 24 तासाचा अवधी लागतो, पण एचआरसीटी तपासणीत छातीमधील इन्फेक्शनचा स्कोअर वाढला असेल तर रुग्णाला कोरोना झाल्याचं समजून उपचार दिले जातात. सीपीआरमध्ये अत्याधुनिक सीटी स्कॅन मशीन आहे, पण एचआरसीटी तपासणीचे रिपोर्ट 3 ते 4 दिवस मिळत नाहीत, त्यामुळे रुग्णांचा जीव धोक्यात येतोय. काही वेळेला तर रुग्ण दगावल्यानंतर एचआरसीटीचा रिपोर्ट दिला जातो, हे वास्तव आहे. कोरोना रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढतीये. अशा वेळी एचआरसीटी रिपोर्ट जर तातडीनं दिला गेला तर त्या रुग्णाचे प्राण वाचण्याबरोबरच इतरांना होणारा कोरोना संसर्गही रोखता येऊ शकतो. त्यासाठी सीपीआर प्रशासनानं जाणीवपूर्वक प्रयत्न करणं गरजेचं आहे. कोल्हापूर जिल्ह्यात कोरोना रुग्णांची संख्या झपाट्यानं वाढू लागली आहे. जिल्ह्यात सध्या 2500 घरात कोरोना रुग्ण विविध रुग्णालयात उपचार घेत आहेत. रुग्णसंख्या वाढल्यानं सीपीआर पूर्णपणे कोरोनासाठी राखीव ठेवण्यात आलंय. सीपीआरमध्ये संशयित कोरोना रुग्ण म्हणून दाखल होणाऱ्या प्रत्येकाची अँटीजेन चाचणी केली जाते, पण काही वेळा या चाचणीचा अहवाल निगेटिव्ह येतो. आरटीपीसीआर चाचणीचा अहवाल येण्यासाठी किमान 24 तास लागतात. अशावेळी रुग्णाला धाप लागली असेल आणि एचआरसीटी तपासणीमध्ये स्कोअर वाढला असेल तर त्याला कोरोना पॉझिटिव्ह समजून उपचारासाठी दाखल केलं जातं. त्यानंतर ऑक्सिजन लावून आणि रेमडेसिवीर इंजेक्शन देऊन छातीचं इन्फेक्शन कमी केल्यानं रुग्णाचा जीव वाचू शकतो. सीपीआरमध्ये अत्याधुनिक सीटी स्कॅन मशीन उपलब्ध आहे. या मशीनवर दिवसाला 50 ते 60 रुग्णांची एचआरसीटी करता येते, पण रेडिओलॉजिस्ट डॉक्टर स्वप्नील शहा यांच्यासह 6 सहाय्यक डॉक्टर एचआरसीटीचा अहवाल देण्यास 3 ते 4 दिवस लावतात. एचआरसीटीचा अहवाल लवकर मिळत नसल्यानं रुग्णाला कोरोना पॉझिटिव्ह समजून उपचार करता येत नाहीत. परिणामी रुग्णाच्या छातीतील इन्फेक्शन वाढून इतरांना संसर्ग होण्याबरोबरच त्या रुग्णाचा जीव जाण्याचा धोका वाढतो. खासगी लॅबमध्ये एचआरसीटीचा अहवाल चाचणी झाल्यानंतर अवघ्या तासाभरात मिळतो, पण सीपीआरमधील त्या डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळं एचआरसीटीचा अहवाल वेळेवर मिळत नाही, त्यामुळं रुग्ण आणि नातेवाईकांमधून संताप व्यक्त होतोय. पेशंटचे ऑक्सिजन कमी झालं. काय सांगितलं साहेबा? अपघाती विभागाला गेल्यानंतर तिने ॲडमिट करून घेतलं. तिने सीटी स्कॅनला करायला लावून दिले. तिने आज नाही उद्या, आज नाही उद्या करत 2-4-5 सहा 8 पट्या मारा लावल्या. सीटी 2 नंबरच्या अधिकाऱ्यांनी सांगितल्यानंतर मग तिने केलं. सीपीआरमधील रेडिओलॉजिस्ट विभाग प्रमुखांसह त्यांचे सहाय्यक डॉक्टर काही खासगी दवाखान्यात काम करतात. कदाचित त्यामुळं सीपीआरमधील सीटी स्कॅनचे अहवाल द्यायला त्यांना वेळ मिळत नाही. तर वैद्यकीय अधिष्ठातांचंही या प्रश्नाकडे दुर्लक्ष आहे, त्यामुळे एचआरसीटीचा अहवाल तातडीनं मिळण्यासाठी आता जिल्हाधिकारी आणि लोकप्रतिनिधींनी लक्ष घालणं गरजेचं आहे. बी न्यूजसाठी कॅमेरामन सुनील ठाणेकरसह विजय कुंभार.